कारखाने सोडून इतर ठिकाणी उद्योगांचा विस्तार झाला पाहिजे, मात्र उद्योगांना बंदी घालू नका असा सल्ला कृषी मंत्री शरद पवार यांनी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना दिलाय. निमित्त होतं महाराष्ट्र विधानमंडळ अमृत महोत्सव आणि यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मशताब्दीचं. काउन्सिल हॉल इथं महाराष्ट्राची औद्योगिक वाटचाल या विषयावर पवार बोलत होते. देशामध्ये आपण पहिले आहोत, पण एका गोष्टीची मला अस्वस्थता आहे की पहिले पण शेवटी मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, थोडं औरंगाबाद याच्या पुरतं सीमित आहे. मी तर माननीय मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री या ठिकाणी राज्याचं मंत्री बनवायचं असा हा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की हा पुणे, ठाणे, मुंबईचा परिसर इथं उद्योगाला बंदी घालू नका, पण उद्योग करायला यत्किंचीची सवलत देऊ नका. आणि राज्यातल्या विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये जिथं विकसित स्वरूपामध्ये कारखानदारी उभी राहत नाही तिथं पूर्णपणे सवलत द्या. आता पुणे परिसरामध्ये उद्योग नको हे धोरण स्वीकारावं लागेल. कारखानदारांचे विविध प्रश्न बघता विकेंद्री स्वरूपात कारखानदारी करण्याशिवाय पर्याय नाही असं मत पवारांनी व्यक्त केलंय. 80% शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे 5 एकराच्या आत जमीन, आणि त्यातले 60% शेतकरी असे आहेत की ज्यांच्या शेतीला खात्रीचं पाणी नाही. मग खात्रीचं पाणी नाही अशी जिराई शेतकरी 60%, त्याचं होल्डिंग 5 एकर, ज्याच्या शेतीला खात्रीचं पाणी नाही अशा 5 एकराच्या मालकीच्या शेतकऱ्यांनी 5 जणांचं कुटुंब हे सांभाळलं ही सोपी गोष्ट नाही. पण दुसऱ्यांनी अन्य क्षेत्रामध्ये जाऊन त्या घराचा उत्पन्नाचा नवीन स्रोत हा निर्माण करण्याच्या मंडळीची खबरदारी घेतली तर ते कुटुंब चालणार नाही. आज तुम्ही कुठल्याही गावामध्ये जा, ज्या घरातल्या 2 मुलांच्यापैकी 1 मुलगा कुठं बँकेत आहे, कुठं 20 मंडळात आहे, कुठं टेलिकोमध्ये काम करतोय, कुठं बजाजमध्ये काम करतोय, त्या घराची परिस्थिती वेगळी आहे. त्या घराच्या दारात एखादी मोटरसायकल बघायला मिळेल, कदाचित स्लॅबचं घर मिळेल. पण त्या गिराईक शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये 5 जणांचं कुटुंब असेल, दुसरं काही व्यवसाय नसेल, माझी खात्री आहे की त्याचा 7 वर्षाचा उतारा कोणा सापडायचा नाही. सोसायटीचं काढलंय, बँकेचं काढलंय, आणखीन कोणाचं काढलंय. कारण प्रपंच चालवायला ही एवढी जमीन पाणी नसताना उपयुक्त नाही, पुरेशी नाही. आणि ते जर लोक बदलायचं असेल तर विकेंद्रित स्वरूपामध्ये कारखानदारी काढण्याचा पर्याय नाही. येत्या दिवाळी अधिवेशनात केंद्र सरकार लवकरच जमीन संपादनाचा कायदा आणणार असल्याचे संकेत पवारांनी दिलेत. त्याच्यामध्ये तरतूद अशी आहे की समजा उद्याच्या मी अगोदर माझी जमीन तुमचे विकत घेतो, तो माझा त्याचा खासगी व्यवहार आहे, किंमत मला पटली, मी माझी जमीन विकली, आणि माझा खासगी व्यवहार सुद्धा पार्लमेंटने प्रस्तावित केलेल्या मसुद्यामध्ये पुनर्वसनचा कायदा लावला, म्हणजे माझी जमीन मी तुम्हाला विकली, तुम्ही मला उत्तम किंमत दिली, त्यानंतर तुमच्यावर जबाबदारी माझं पुनर्वसन करायची, का तर माझी जमीन गेली म्हणून. हे अव्यवहारिक दृष्टिकोन, याच्यामुळे धरण होणार नाही, याच्यामुळे रस्ता होणार नाही, याच्यामुळे वीज केंद्र होणार नाही, याच्यामुळे उद्योग येणार नाही, कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत मर्यादा आल्याशिवाय राहणार नाही, विकासाला अडचण आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी प्रधानमंत्र्यांनी माझ्या अध्यक्षतेखाली 15 मंत्र्यांची कमिटी नेमली आणि आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय की त्यातला व्यवहार्य मार्ग कसा काढता येईल. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची बोलतोय, मला आनंद आहे की या देशामध्ये अनेक विचारांचे मुख्यमंत्री आहेत, कुठं भाजपचे मुख्यमंत्री आहेत, कुठं डाव्या विचारसरणीचे मुख्यमंत्री आहेत, कुठं काँग्रेसचे मुख्यमंत्री आहेत, पण विकासाच्या संदर्भात वास्तव धोरण असावं या बाबतीत सगळ्यांच्या मध्ये एक वाक्यता होते. आणि म्हणून भूसंपादनाच्या कायद्यामधून रास्त मार्ग काढण्याच्या संबंधीची काळजी घेण्याची जबाबदारी जी आम्हाला उपस्थित टाकलेली आहे, त्याचा मार्ग निश्चितपणे निघेल. आणि माझ्या अंदाजानं यंदाच्या वर्षी या महिन्यामध्ये जे देशाच्या लोकसभेचं अधिवेशन येईल त्या अधिवेशनामध्ये हा नवा कायदा येईल.
सद्यस्थितीला ऊस दरांबाबत आंदोलन सुरू आहे, मात्र ऊस दराबाबत सामंजस्याची भूमिका आंदोलकांनी घ्यावी आणि शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळावं अशी बोचरी टीका पवारांनी शेतकरी संघटनेवर केली। त्याच्या नेत्यांनी सांगितलं की शरद पवार सरकारी कारखानदारांचे प्रतिनिधी, त्याला एक समजत नाही, साखर कारखाना सरकारी कोणाच्या मालकीचा असतो? तो काही टाटा बिर्लाच्या मालकीचा असतो। त्याच्यामध्ये जे 5,000-10,000 शेतकरी हे सभासद असतील, ते त्याचे मालक आहेत। उलट त्याची कारखानदारी बंद पडली तर त्यांनी ऊस काय गुरण करणार? काय करायचं आपल्या ऊसाचं? दुसरं पीक घ्यायचं? आज त्याच्या जीवनामध्ये स्थिरता आलेली ती कारखानदारी टिकली पाहिजे। भाव शेतकऱ्याला चांगला मिळवायचा अधिकार आहे, पण जिथं तो स्वतः मालक आहे तिथं त्यांनी बसून काय उत्तम भाव देता येईल यासंबंधीचा निर्णय घेतला पाहिजे। कारखानदारी बंद करून त्याच्या शेतीचा लाभ होईल हे मला यशकिंचितही पटत नाही। आणि म्हणून या ठिकाणी सामंजस्याचा निकाल घेतला पाहिजे। महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक यांनी कृषी औद्योगिक समाजाची उभारणी ही सहकारी कारखानदारीच्या माध्यमातून केली। ती सहकारी कारखानदारी आज जर आपण मोडली तर एका बाजूला आपण उद्योग वर्गाचे म्हणतो आणि खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या बायकांनी गळ्यातलं मंगळसूत्राचं सोनं टाकून त्यावेळेला शेअर घेतले आणि कारखानदारी उभी केली। ती कारखानदारी जर आम्ही बुरवायला लागलो चुकीच्या पद्धतीनं मागणीनं तर मला असं वाटतं की आपण समाजात